नमस्कार, मी प्राजक्ता पै शहापूरकर। तसं बघायला गेलं तर मूळची कोल्हापूरची आणि कोल्हापुरात जर तुम्ही गेलात तर अंबाबाईच्या देवस्थानात गेल्याशिवाय कोणीही राहत नाही। मूळ कारणच अंबाबाईचं देऊळ आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातले तर देशभरातून लोक अंबाबाईच्या देवस्थानासाठी कोल्हापूरला येतात आणि तिथे आल्यावरती सकाळी 5:30 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत बाहेर अप्प्याचे स्टॉल लागतात आणि तिथं मनसोक्त नाश्त्याचा आनंद घेतात। या सगळ्या घरगुती स्त्रिया आहेत आणि त्या सगळ्या जणी घरातनं हे सगळं साहित्य बनवून येतात आणि दुकान उघडायच्या आत हा स्टॉल लावून सगळ्यांचं ब्रेकफास्टची तयारी करतात। अप्रतिम फक्त 10 ते 15 रुपयाला प्लेट हा अप्प्याचा स्टॉल लावलेला असतो आणि त्याच्यामध्ये जवळपास 8 ते 10 अप्पे येतात। अप्रतिम लागतात, पण ह्याची रेसिपी शोधायचं काम म्हणजे खूप कठीण आहे। अजूनपर्यंत मला नाही मिळाली, पण त्याची टेस्ट मी बऱ्याचदा घेतली आणि असं वाटलं की तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केली पाहिजे। मग काय करायचं, मग 1, 2, 3 प्रकारे मी घरी ट्राय करून बघितली। त्यातलाच एक बऱ्यापैकी त्याचा क्लोज बाय अशी ही रेसिपी आहे। करूयात कांद्याचे अप्पे। कसं करायचं चला बघूया। ही एक छोटी वाटी उडीद डाळ मी जवळपास 4 ते 5 तास भिजत ठेवली होती। भिजल्यानंतर ही एवढी होते ती घेतली आहे आणि त्याच्याबरोबर काय काय घालायचं ते दाखवते। ही उडीद डाळ जी आहे ती आपण पहिला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। सुरुवातीला ही डाळ जी आहे ती कोरडी वाटायची आणि नंतर पाणी घालून छान गंध वाटून घ्यायची। हां, हे बघा, हे असं गंध वाटून घ्यायचं आपल्याला। आता काय करायचं, ह्याच्यामध्ये एक अर्धा कांदा बारीक चिरलेला, म्हणजे हा मिक्सरलाच फिरवायचा आपल्याला। याचा एक छान असा सुगंध येतो। नंतर ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ 1 वाटी, चवीपुरता मीठ, म्हणजे हे वाटायला फार छान जाईल। हे पहिला वाटून घेऊया। आता हे असं गंध पीठ तयार होतं। हे बघा, अजून जरा ह्याला पातळ करायला पाहिजे, पण त्याच्या आधी ह्याच्यामध्ये आपल्याला रवा मिक्स करायचा आहे। हे पहिलं पीठ काढून घेऊया आणि मग दाखवते। हे इतकं छान पीठ तयार व्हायला पाहिजे। यात 1-2 चमचे रवा, बारीक जाड कोणताही चालेल। छान बॅटर जे आहे ते मस्तपैकी मिक्स करून घेऊया। तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये आपण वाटताना तर कांदा घातलायच, पण थोडा बारीक चिरलेला कांदा पण ह्याच्यामध्ये घालू शकतो। अप्रतिम लागतात अप्पे। थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि हे बॅटर तयार करून घ्यायचं छान। आता अप्पे काढायला सज्ज आहे। आता इथं बघा, बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं। आपले हे असे नवीन गॅस हॉब असतात आणि त्याच्यामध्ये जर आपण असं ठेवलं तर ही काईल अशी होते, ती बसतच नाही। मग काय करायचं, असं एक साईडला परफेक्ट अडकवायचं। तुम्ही खालून बघू शकता की कशी बसली आहे। एकदा ह्या साईडला ठेवायचं। थोडे अप्पे असे निघाले की ही कढई पूर्ण, म्हणजे अप्प्याची काईल जी आहे, आम्ही काईल म्हणतो, ही पूर्णपणे अशी फिरवून ह्या साईडला बसवायची, म्हणजे दोन्ही साईडून ती परफेक्ट होत। हिडाची अप्प्याची काईल किंवा लोखंडाची अप्प्याची काईल जर असेल तर त्याला काय करायचं, खूप लोक काय करतात, झाल्यानंतर घासतात। तर घासायचं नाही, तेल लावून तसंच ठेवायचं आणि जेव्हा आपण अप्पे करायला घेतो, म्हणजे नेक्स्ट टाईम, त्यावेळेला काय करायचं, गरम करायचं, थोडंसं तेल घालायचं आणि पाणी मारायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं। जर तुम्हाला भीती असेल की तेल आहे त्याच्यामुळे एखाद्यास कॉक्रोच वगैरे लागेल, तर काय करायचं, थंड झाल्यावर एखाद्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून त्याला पॅक करून ठेवायचं, म्हणजे कोणतेही किडे वगैरे त्याच्यात जात नाहीत आणि आपली कढई जी आहे ती स्वच्छ राहते। तुम्हाला हवं असेल, अगदी मनात टेन्शन असेल, तर काय करायचं, समजा अप्पे तुम्ही केले, गरमच असतं, त्याच वेळेला पाणी शिंपडायचं, पुसायचं आणि ती तशीच्या तशी कढई थंड झाल्यावर ठेवून टाकायची, पण घासायची नाही। खूप घासल्याने काय होतं, त्याला एक नॉनस्टिक कोटिंग आपल्या पण तयार झालेलं असतं, ते हळूहळू निघतं आणि प्रत्येक खेपेला अप्पे काढताना खूप प्रचंड त्रास होतो। सुरुवातीला जेव्हा आपण अप्पे काढतो त्यावेळेला काय करायचं,
की हे तेल घातलंय ना, हे सगळ्या त्या गोल भागाला व्यवस्थित लावून घ्यायचं. हे फक्त फर्स्ट टाइम करावं लागतं हां, हे लक्षात ठेवा. म्हणजे नंतर तुम्ही आप्पे काढत राहता तर ते आपल्यापणच तेल सगळीकडे लागत राहतं. हे जेव्हा लावता त्यावेळेला फक्त इथं नाही तर ही जी साईड आहे ह्याला सुद्धा आपण हे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की आप्पे जेव्हा आपण काढतो आणि त्याचं पीठ इथं तिथं पडतं तर हे चिकटतं आणि मग आप्पा आपला लगेच निघत नाही. गॅस सिमवर आहे आणि साईडनं आप्पा भाजत आला आहे पण मध्ये कच्चा आहे. त्याच वेळेला आपल्याला हे आप्पे जे आहेत हे पलटवायचे. हे पहिला जो आप्पा आहे तो थोडासा आपल्याला कष्ट देईल पण तरीसुद्धा हा असा टाकायचा. म्हणजे ह्यातलं जे कच्चं पीठ असतं ना ते उलटलं की वरती येतं आणि मग तो आप्पा गोल होतो. मिशन सक्सेसफुल. एकही आप्पा चिकटलेला नाही आहे. परफेक्ट आप्पे निघालेले आहेत. ह्या आप्प्यांबरोबर मस्त अशी पातळ चटणी देतात. ती कशी करायची चला बघूया. इथं एक अर्धी वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. डाळ किंवा फुटाण्याची डाळ 2 ते 3 चमचे, थोडासा कांदा 1 चमचाभर, चवीपुरता हिरवी मिरची, तुम्हाला तिखट कसं आवडतं तसं 1-3 तरी पाहिजे, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचाभर दही, चवीपुरता मीठ. ही आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. ही अशी गंध चटणी वाटली गेली पाहिजे. ते आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. दोन चमचे तेल. तेल गरम झाले, मोहरी घालूया, थोडासा कढीपत्ता आणि विष्णुजींचा हिंग. ह्या आप्प्यांबरोबर ही चटणी आपण सर्व करू. चमचमीत असे कुरकुरीत मस्त कांद्याचे आप्पे कोल्हापूर स्टाईलमध्ये तयार आहेत. परफेक्ट रेसिपी बनते. अगदी सोपी आहे करायला. फर्मेंट करायची अजिबात गरज नाही. सोडा इनो काहीही घालायचं नाही. अप्रतिम बनतात. कसं करायचं शेअर केलंय, करून बघा, आवडणार याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मास्टर रेसिपीज.